Once more! Once more! Once more! Give it to me, I'm worth it. जय शिवराय बाळांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजे क्रिएशन मराठी. आणखीन एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बाळांनो, आजचा व्हिडिओ आपण बॉय ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ बनवणार आहोत. तर बाळांनो, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच व्हिडिओ एडिटिंग शिकवत असतो. तर बाळांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर बाळांनो, मटेरियलला आपण एक छोटासा पासवर्ड दिलेला आहे. पासवर्ड आपण व्हिडिओमध्ये बोलून सांगितलेला आहे. तर बाळांनो, फ्री मटेरियलसाठी आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं आपण एकदम फ्रीमध्ये मटेरियल अपलोड करत असतो. आणि बाळांनो, एडिटिंग करण्यास तुम्हाला काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा. तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग बाळांनो, जरासं वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला अलाइट मोशन ओपन करून घ्यायचे आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला अलाइट मोशन ॲपमध्ये बुकमार्क पेजेस लिंक आपली इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला बुकमार्क पेजेस लिंक ओपन करून घ्यायची आहे. तर आपल्याला फक्त इथं बुकमार्क पेजेस लिंकच घेऊन घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल. तर आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपल्याला इथे इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर आपल्याला इमेज कशा पद्धतीने ॲड करायचे आहेत, तर आपल्याला काय करायचं आहे, ग्रुपवरती आपल्याला टच करायचं आहे. ग्रुपवरती टच केल्यानंतर आपल्याला एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. लेअरवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं खाली इमेजचा ऑप्शन दिसणार आहे. त्या इमेजच्या ऑप्शनवरती टच करायचं आहे. इमेजच्या ऑप्शनवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं कोणता पण एक फोटो इथं ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही तुमचे फोटो पण तिथं ॲड करून घेऊ शकता. फोटो घेतल्यानंतर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला फोटो ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला समोरच्या लेअरवरती टच करायचं आहे. कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि परत इमेजच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला परत तोच फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. तोच फोटो घेतल्यानंतर परत आपल्याला इथं समोर जायचं आहे आणि समोरच्या लेअरवरती टच करून कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. परत इमेजच्या ऑप्शनवरती टच करून परत तोच फोटो आपल्याला इथं घ्यायचा आहे. तोच फोटो घेतल्यानंतर परत आपल्याला इथं आपल्या ग्रुपमध्ये सर्व आपल्याला एकच फोटो ॲड करून घ्यायचा आहे. तर आपण पटापट सर्व लेअरमध्ये आपले फोटो ॲड करून फटाफट घेऊन घेतो. तर आपल्या ग्रुपमध्ये फोटो ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या ग्रुपमध्ये फोटो ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज ॲडमध्ये जायचं आहे. परत आपल्याला तोच फोटो इथे घेऊन घ्यायचा आहे. फोटो घेतल्यानंतर आपल्याला पे स्क्रीन करून घ्यायचं आहे. पे स्क्रीन केल्यानंतर त्याच्यावरती टच करून आपल्या ग्रुपच्या खाली घेऊन घ्यायचं आहे. ग्रुपच्या खाली घेऊन घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. आपल्याला इथं 8.28 सेकंदापर्यंत यायचं आहे. 8.28 सेकंदापर्यंत आल्यानंतर आपला जो इमेज आहे तो तिथपर्यंत आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. वाढवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला इथं समोर आपल्याला लेअर ॲड केलेलं दिसणार आहे. तर काय करायचं आहे, आपल्याला त्या लेअरवरती टच करायचं आहे. लेअरवरती टच केल्यानंतर आपल्याला कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. कलर अँड फिलमध्ये गेल्यानंतर सिलेक्ट इमेज आहे त्याच्यावरती टच करून आपल्याला इथं दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. दुसरा फोटो घेतल्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर परत आपल्याला इथं समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे. इमेजवरती टच केल्यानंतर आपल्याला इथं कलर अँड फिलमध्ये जायचं आहे. मीडियामध्ये जायचं आहे आणि आपल्याला फक्त इथं फोटो ॲड करत जायचं आहे. तर आपल्याला इथं लास्टपर्यंत फोटो ॲड करत जायचं आहे. तर मी फटाफट सर्व लेअरमध्ये फोटो ॲड करून घेऊन घेतो. तर बाळांनो, आपल्या सर्व लेअरमध्ये फोटो ॲड करून झालेले आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला इथं शेक इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एकच इफेक्ट द्यायचा आहे. तर आपल्याला त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत बॅक यायचं आहे. परत आपला बनवतो प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला ग्रुपच्या खाली आपण इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती टच करायचं आहे. इफेक्टमध्ये जायचं आहे. 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट करून द्यायचं आहे. तर बाळांनो, मटेरियल पासवर्ड आहे 0515. त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथे स्टार्टिंगला यायचं आहे. प्लसवरती क्लिक करायचं आहे. इमेज व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला इथे एक बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे.
बॉर्डर PNG घेतल्यानंतर आपल्याला इथं चॅनलचा लोगो लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या नावाचा लोगो किंवा तुमच्या इंस्टाग्रामचा लोगो असेल तर तो पण तिथं ॲड करून घेऊ शकता. तर आपल्याला प्लसवरती क्लिक करायचं आहे. मी ज्या व्हिडिओमध्ये जायचं आहे आपल्या फोल्डरमध्ये जाऊन आपल्याला इथं एक लोगो आपला ॲड करून घ्यायचा आहे. लोगो घेतल्यानंतर आपल्याला इथं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन आपल्याला लोगो लहान करून घ्यायचा आहे. लोगो लहान करून घेतल्यानंतर आपल्याला व्यवस्थित आपल्याला खालच्या बाजूला किंवा वरच्या बाजूला आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड करून घेतल्यानंतर आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपल्याला लोगो आणि बॉर्डर आपली वाढवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथं व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचं आहे. त्याकरता आपल्याला इथं सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे. त्याच्यावरती टच करायचा आहे. व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.